आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं माझ्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज महानगरपालिकेमध्ये पतंजली व क्रीडा आणि इतर संघटनेच्या माध्यमातून आयोजित केलेल्या योग दिनाच्या निमित्तानं उपस्थित चंद्रपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय माझे बंधू किशोरजी जोरगेवार व इतर सर्व संघटनेच्या माध्यमातून आज योग दिन साजरा करण्यात आला। आज चंद्रपूर जिल्हावासींनी एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग अशा प्रकारचे थीम ठेवून अतिशय चांगल्या प्रकारे योगाचं महत्त्व या ठिकाणी सर्वांना सांगण्यात आलं। त्यामुळे आज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर शहरामध्ये योग संगम प्राप्त झाला। त्यामुळे सर्वांना योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा।